नमस्कार, मी प्रसाद जोगळेकर. सोलापूर जिल्ह्यात 5 TMC पाण्याचा प्रश्न पेटला आहे. गेल्या वेळी उजनी धरणामध्ये लघुशंका करणाऱ्या अजित पवारांनी कराड येथे जाऊन प्रायश्चित्त घेतलं होतं. सोलापूर जिल्ह्याचं पाणी पळवणाऱ्या अजित पवार आता हे प्रायश्चित्त कुठं घेतील, कुठल्या समाधीस्थळावर जाऊन डोकं टेकतील? सोलापूर जिल्ह्याला पाणी नीट पुरत नाही आणि इंदापूरसाठी 5 TMC पाणी घेऊन जाणारे अजित पवार यांना सोलापूर जिल्ह्यामध्ये फिरूही देणार नाहीत. भरणे मामा तो बहाणा आहे, आता निशाणा अजित पवार आहे. विजयसिंह मोहिते पाटलांनी जाहीर केलेले कृष्णा भीमा स्थिरीकरण, ज्यामुळे कृष्णेतले पाणी भीमेत येत होते आणि भीमेतून पाणी मराठवाड्याला जाणार होते, ती ही योजना. मग त्यातून अनेक तालुक्याला 33 तालुके, अनेक जिल्हे सुजलाम सुफलाम होईल अशी संकल्पना मोहिते पाटलांनी मांडली. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस त्यांनी ही कृष्णा भीमा स्थिरीकरणाची संकल्पना मांडली त्यावेळेस ते स्वतः राष्ट्रवादीत होते. राष्ट्रवादीतल्या अनेक लोकांनी ही भूमिका चांगली आहे, हे केले पाहिजे असं मांडली. परंतु मोहिते पाटलांना ह्याचे श्रेय मिळू नये एवढ्या एकाच असूयेपोटी ही योजना डावलण्यात आली. लाखो सह्याचं निवेदन त्यावेळेस शासनाला मोहिते पाटलांनी दिलं होतं. अनेक वाहनं भरून ते निवेदन मुंबईला पोच करण्यात आलं होतं. ते निवेदन पुढं दिलं गेलंच नाही, त्याच्यावर विचारच झाला नाही आणि गेल्या वेळी ते सरकार पडलं. आता पाण्याची गरज सगळ्याला आहे, सगळेजण पाणी पाणी करत आहेत. मंगळवेढ्याचं निवडणूक पाण्यावर झाली, कुकडी उपसा सिंचनला पाणी नाही, अनेक सिंचन योजनांना पाणी नाही. फार काय, माढा तालुक्यामध्ये मोडली वितरकेला पाणीच मिळत नाही. अनेक वितरकांना पाणी मिळणार नाही. यापोटी कृष्णा भीमा स्थिरीकरण ही योजना होणं गरजेचं आहे. आता ह्यात कुणी राजकारण आणू नका, कुणी राजकारण करू नका. कृष्णा भीमा स्थिरीकरण झाल्याशिवाय पाणी पूर्ण क्षमतेने ह्या जिल्ह्यांना मिळणार नाही. राष्ट्रवादीच्या अनेक आमदारांनी, राष्ट्रवादीच्या अनेक कार्यकर्त्यांनी इंदापुरात पळवलेल्या पाण्याच्या विषयी निषेध व्यक्त केला आहे. मग त्यात संजय मामा असू, बबनदादा असू, राजन पाटील असू, ह्या सगळ्यांनी इंदापूर तालुक्याला 5 TMC पाणी देण्याचा निषेध केला आहे. मुळातच उजनीचं पाणी इतकं घाण आहे की त्या नदीला सोडल्यानंतर त्यात काही सुरुवातीच्या पाण्यात जर आंघोळ केली तर अंगावर फोड येतात, इतके ते पाणी घाण आहे. आणि ते पाणी स्वच्छ करून तुम्ही इंदापूरला 5 TMC पाणी देणार, मग हे घाण पाणी 5 TMC येतं का हो? मग ते वरच्या बाजूलाच अडवून का करत नाही? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. हे प्रश्न जर थांबायचे असतील तर फक्त आणि फक्त कृष्णा भीमा स्थिरीकरण मिळू द्यात विजयसिंह मोहिते पाटलांना, त्याचे श्रेय. काय फरक पडतो त्याचा त्यांनी पूर्ण अभ्यास केला आहे. ते कुठल्या पक्षाचे आहेत हा भाग गौण आहे. सामान्य शेतकऱ्याला त्या पाण्याचा उपयोग होईल हे तर कुणी नाकारू शकत नाही. कृष्णा भीमा स्थिरीकरणाला ज्यांनी विरोध केला त्याला जनता आता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण शेतकऱ्याच्या रानात पाणी असेल तर त्याच्या मनगटात पाणी येतं.
आणि शेतकऱ्याच्या रानातलंच पाणी पळवणाऱ्या अजित पवारांना सोलापूर जिल्हा हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. पवारसाहेब, आता तुम्हीच पालकमंत्री म्हणून सोलापूर जिल्ह्यात या. आता कोणाचं काम नाही. त्यामुळं पवारसाहेब, येणाऱ्या काळात जिल्ह्यात राष्ट्रवादी हुडकावी लागेल. जय महाराष्ट्र.